माय मॉम्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण फ्रूट कस्टर्ड बनवणार आहोत। त्यासाठी आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 लिटर फुल फॅट दूध घ्यायचं आहे, म्हणजेच म्हशीचं, आणि त्याला गरम करायचं। आणि एका वाटीमध्ये आपण 2-3 चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतली आणि त्यामध्ये थोडंसं गार दूध घालून त्याची छान पेस्ट करून घ्यायची। गाठी होऊ नयेत असं गाठी मोडून वगैरे घ्यायची। आता हे तयार स्लरी जी आहे आपण बनवलेलं मिश्रण दुधामध्ये घालायचं आणि छान एकसंध असं ढवळून घ्यायचं त्याला। थोड्या वेळाने मिश्रण थोडं घट्टसर होतं, मग त्यामध्ये अर्धा कप साखर घालायची आणि पुन्हा थोडा वेळ शिजवायचं। आणि हे बघा, असं चमच्याला कोटिंग येईल असं दूध आपल्याला तयार करायचं आहे। जर तुम्हाला याच्यापेक्षा घट्ट कमी वाटलं तर आणखी थोडीशी कस्टर्ड पावडर तुम्ही दुधामध्ये मिसळून घालू शकता। गार होण्यासाठी ठेवून द्यावे। सर्व करायच्या वेळेला 2 सफरचंद आपण सोलून त्याचे लहान लहान फोडी करून घेतलेल्या आहेत आणि 2 डाळिंबांचे सोलून त्याच्या बिया घेतलेल्या आहेत आपण। फळं तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जी तुम्हाला आवडतात ती वेगवेगळी घेऊ शकता। आपल्या आवडीप्रमाणे फळे यात कट करून घालावीत। त्याच्या साली वगैरे काढून घ्यायच्या आणि घालायचं। चार 5 तासांनी मिश्रण आणखी थोडंसं घट्ट झालेलं असतं। आता यामध्ये फळं आपल्या इच्छेनुसार घालून घ्यावी। मिक्स करून थंडगार असं फ्रूट सॅलड आपलं तयार आहे। तुम्ही लगेच सर्व करू शकता किंवा आणखी फ्रीजमध्ये ठेवून आणि गार करून सुद्धा देऊ शकता। तयार आहे आपलं क्रीमी छान फ्रूट सॅलड।